सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि जिल्हाधिकारी यांच्या निवासस्थानी गणेश बाप्पांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं आहे. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गणेश बाप्पांचं जल्लोषात आणि उत्साहात स्वागत करण्यात आलं. जिल्हाधिकारी विजय कळम पाटील आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ जयश्री कळम पाटील यांच्या शुभ हस्ते गणेश बाप्पांची आरती करण्यात आली. यावेळी निवासी जिल्हाधिकारी त्रिगुण कुलकर्णी, उपजिल्हाधिकारी स्मिता कुलकर्णी आदी मान्यवरांसह सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तसेच जिल्हाधिकारी विजय कळम पाटील व त्यांच्या पत्नी सौ जयश्री कळम पाटील यांनी आपल्या निवासस्थानी गणेश बाप्पांचे उत्साहात स्वागत केलं. सांगलीतील सर्व बंधू भगिनींचे प्रश्न सोडवण्यासाठी देवाने मला बळ द्यावं, ताकद द्यावी अशी गणेश बाप्पांच्या चरणी त्यांनी सपत्नीक मागणी केली आहे. परंतु न बोलावे काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, हे तो भक्ताला जी पावती लावलाही. जय रे मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. एकदंताय विद्यमहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. गालिन लोटांगण तुझ्या चरणी पाहिन सुख स्वरूप सुंदर तुझे माझ्या नेत्रांनी देवादे देवा महागणपती देवता अभ्युनवा. क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर, रक्ष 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 परमेश्वर. दर्शन मात्र माने स्वप्ने मात्र माने कामना पूर्ति जय जय रत्नक भरतु जोड़ी कुमारा चंद्रना चिवों के कुंकुम के शरार तेरे भी मुख शोभा तो भरा नंदन दिनी पुरी चंदी का तैया जय देव जय देव जय मंगल मूर्ति. दर्शन मात्र माने स्वप्ने मात्र माने कामना पूर्ति जय जय दंबो दर्ती ना भरो देना सरल सुंदर कर तुम दत्ते लेना दास रमासा वापवेशना संकट की पावा वे जिंदवार रक्षा निश्चिता. जय देव जय देव जय मंगल मूर्ति. दर्शन मात्र मन स्वर्ण मात्र मन कामना पूर्ति समर्थ मंगल मूर्ति गणपती बाप्पा. सर्वत्र आनंदाचं आणि प्रसन्न वातावरण आहे अशावेळी माझ्या सगळ्या सांगलीच्या बंधू भगिनींना मी मनपूर्वक जिल्हाधिकारी म्हणून शुभेच्छा देतो. तसंच परमेश्वराला ही प्रार्थना करतो की सर्व बंधू भगिनींचा जास्तीत जास्त मी सेवा करू शकेन, त्यांचे प्रश्न सोडवू शकेन यासाठी मला बळ द्यावं. सध्या पावसाची ओढ तयार झालेली आहे, त्यामुळे गणरायाला पाऊस पडण्यासाठीसुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने नक्कीच प्रार्थना करतो आहे. त्याचप्रमाणे जे एक सामाजिक समतीचा संदेश देणारा गणपती उत्सव असतो त्यामध्ये सर्वांनी शांततापूर्ण वातावरणामध्ये पण प्रसन्न होऊन हा उत्सव मनवावा. त्याचप्रमाणे सामाजिक संदेश देणारे काही ना काही प्रोग्राम घ्यावे तर त्या तसंच आपदग्रस्तांना मदत करणं हे देखील आपण चालू ठेवावं असं या ठिकाणी आपणा सर्वांना आवाहन करतो आणि परत एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी गणपती महाराजांना विनंती करतो की सर्वांच्या जीवनामध्ये एक सुबत्ता येईल.